Hello everyone, how are you? How are you? I hope everyone is fine. Generally we know that because of the corona we starting online lecture because offline lecture is not possible. So from today we start online lecture. So my topic is the origin of the quantum mechanics. So first point is the historical background. By the end of 19th century, many experimental results could not be explained on the basis of the classical theory. इन 19 सेंचुरीला काही जे एक्सपेरिमेंट आहे ते क्लासिकल मेकॅनिक्सच्या बेसवर आपण एक्सप्लेन करू शकलो नाही For example, Rayleigh-Jeans law and Wien's law of the black body radiation could not confirm experimental energy distribution of radiation with respect to wavelength. ज्या ब्लॅक बॉडी रेडिएशन मधून एक्झॅक्टली ती वेवलेंथ किती आहे, शॉर्ट आहे की लॉंग आहे, हे क्लासिकल मेकॅनिक एक्सप्लेन करू शकलं नाही. सो नेक्स्ट दी क्लासिकल फिजिक्स based on the Newtonian mechanics was unable to explain this phenomena. Max Planck in 1901 introduced the concept of the radiation, and it eventually led to conclusion that the radiation is not emitted in continuous manner but in discrete packet of the radiant energy, each one of energy hν, where v is the frequency of radiation and h is called the Planck constant. मॅक्स प्लँकनी 1901 साली असं सांगितलंय, जर एखाद्या रेडिएशन एमिट होत असेल तो कंटिन्युअस मॅनर्समध्ये नाही होत, तो एखाद्या डिस्क्रीट पॅकेटमध्ये एमिटेड होतो. क्लासिकल मेकॅनिक्समध्ये काय असते, जर एखादी प्रोसेस होत असेल तर ती कंटिन्युअसली होत असते. पण क्वांटम मेकॅनिक्समध्ये मॅक्सनी सांगितलं आहे, रेडिएशन इज नॉट एमिटेड कंटिन्युअस मॅनर बट इन डिस्क्रीट पॅकेट ऑफ दी रेडियंट एनर्जी, आणि ती जी एनर्जी राहते ती राहते E = hν, where v is the frequency and h is the Planck constant. Okay, using this concept, Planck was able to obtain correct energy distribution of the black body radiation. Next, in 1913, Niels Bohr succeeded in constructing atomic structure of hydrogen based on the Rutherford nuclear planetary model of atom and the quantum idea of Planck and Einstein. जनरली तुम्हाला माहिती आहे, क्लासिकल मेकॅनिक्स सांगतो जेव्हा तुम्ही हायड्रोजन स्ट्रक्चर एक्सप्लेन करता त्यावेळेस तो कंटिन्युअसली असायला पाहिजे, पण क्वांटम मेकॅनिकनी सांगितलं तो कंटिन्युअस नसतो, तो डिस्क्रीट पॅकेटमध्ये असतो. ठीक आहे. नेक्स्ट इज दी फ्युलर ऑफ दी classical mechanics. The classical mechanics explain the motion of particles which are observable directly or through some instrument. ओके, क्लासिकल मेकॅनिक्समध्ये काय असते की एखादा पार्टिकल मोशनमध्ये असेल तर आपण डायरेक्टली ऑब्झर्वेशेबल करू शकतो. ठीक आहे. बट क्लासिकल मेकॅनिक फेल टू एक्सप्लेन सर्टन फेनॉमेना इन दी फिजिक्स. Okay, the first is the classical mechanics failed to explain motion of the particle having the atomic dimension. That is, the motion of such small particle can be explained by using the mechanics known as the quantum mechanics. Classical mechanics हा आयटमचा डोमेन एक्सप्लेन करू शकला नाही. तुम्हाला माहिती आहे, क्लासिकल मेकॅनिक्समध्ये ऑर्बिट अराउंड दी सन, त्याच्यात कोणता अट्रॅक्शन होत आहे, कोणता फोर्स आहे, हा एक्सप्लेन करू शकता. पण ज्यावेळेस जर एखादा
ॲटम जर मूव्ह होत असेल त्या ॲटममध्ये असणारा इलेक्ट्रॉन फोटॉन याची डायमेन्शन काय आहे किंवा हा कसा मूव्ह होत आहे हे कोण एक्सप्लेन करू शकलं नाही? क्लासिकल मेकॅनिक. दी क्लासिकल मेकॅनिक फेल टू एक्सप्लेन motion of particle having the atomic dimension. The motion of such small particle can be explained by using the mechanic known as the quantum mechanics. इलेक्ट्रॉन आणि फोटॉनचे जे काही मोशन असतात ते कोण एक्सप्लेन करू शकलं? क्वांटम मेकॅनिक. सेकंडली, इट फेल टू एक्सप्लेन स्टॅबिलिटी ऑफ द ॲटम. जनरली वी नो दॅट ॲज पर द क्लासिकल थेअरी, चार पार्टिकल परफॉर्मिंग circular motion should release energy in the form of the electromagnetic wave. तुम्हाला माहिती आहे, जनरली तुम्हाला माहिती आहे न्यूक्लियस हा सेंटरवर असतो आणि न्यूक्लियस भोवती काय करतो? इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होतो. पण ज्यावेळेस तो इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होतो त्यावेळेस काय होतो? तो एनर्जी रिलीज करतो. दॅट इज दी इलेक्ट्रॉन ऑर्बिटिंग अराउंड द न्यूक्लियस रिलीज एनर्जी at one state. Finally it should fall into the nucleus making atom unstable, which is not correct. ज्यावेळेस इलेक्ट्रॉन हा न्यूक्लियस भोवती ऑर्बिट करतो त्यावेळेस एका स्टेटला काय होतो? तो न्यूक्लियस जवळ काय होतो की फॉल होतो. न्यूक्लियस जवळ काय होतो त्यावेळेस तो काय होतो? एकदम न्यूक्लियस जवळ होतो. दॅट इज ॲट दी वन स्टेट. फायनली इट शुड फॉल इन टू द न्यूक्लियस मेकिंग ॲटम अनस्टेबल. मग त्या ॲटम काय होतो? अनस्टेबल होतो. पण इट इज दी नॉट करेक्ट. नेक्स्ट इज दी क्लासिकल मेकॅनिक फेल टू एक्सप्लेन ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रा. अकॉर्डिंग टू क्लासिकल मेकॅनिक, एनर्जी ॲब्सॉर्ब अँड रिलीज बाय दी ॲटम इज कन्सिडर्ड टू बी continuous. Classical mechanics fail to explain discrete nature of the hydrogen spectra. अकॉर्डिंग टू क्लासिकल मेकॅनिक्स सांगतो की जर एखादी रेडिएशन एमिट होत असेल किंवा ॲब्सॉर्ब होत असेल तर ती कंटिन्युअस मॅनरमध्ये पाहिजे. पण हायड्रोजन स्पेक्ट्रामध्ये तसं पॉसिबल नाही. हायड्रोजन स्पेक्ट्रामध्ये आपल्याला डिस्क्रीट पॅकेटमध्ये भेटते. म्हणून आपण म्हणतो क्लासिकल मेकॅनिक फेल टू एक्सप्लेन discrete nature of the hydrogen spectra. Next is the classical mechanics fail to explain certain optical phenomena like interference, diffraction, polarization. This difficulty were explained by using the new mechanics known as the quantum mechanics. Interference, diffraction, polarization हे क्लासिकल मेकॅनिक एक्सप्लेन करू शकला नाही. कारण ह्याच्यामध्ये लाईट हा कंटिन्युअस नसतो. हे कोणी एक्सप्लेन केलं? क्वांटम मेकॅनिक्सनी एक्सप्लेन केलं. नेक्स्ट इज दी ब्लॅक बॉडी. ओके, ब्लॅक बॉडी इज अन आयडियल बॉडी विच ॲब्सॉर्ब द एंटायर रेडिएशन incident on it and re-radiate energy, which is characteristics of this radiating system only, not depends upon the type of radiation incident upon it. ब्लॅक बॉडी काय करतो? जेवढे काही रेडिएशन एंटर होत असेल ते सगळे रेडिएशन काय करतो? ॲब्सॉर्ब करतो. आणि जे रेडिएशन आहे ॲब्सॉर्ब करण्याची रेडिएशन ही डज नॉट डिपेंड्स अपॉन दी टाईप ऑफ रेडिएशन इन्सिडंट. त्यानं ब्लॅक बॉडी इज ऑल्सो गुड एमिटर अँड इट एमिट मॅक्सिमम अमाऊंट ऑफ एनर्जी पॉसिबल फॉर द टेम्परेचर विच इज नोन ॲज दी ब्लॅक बॉडी रेडिएशन. ब्लॅक बॉडी इज ऑल्सो गुड एमिटर. ब्लॅक बॉडी काय करतो? आपण एखादी रेडिएशन ॲब्सॉर्ब केल्यानंतर ती रेडिएशन काय करतो? एमिट करतो. जनरली काही ठिकाणी काय होते? फक्त रेडिएशन ॲब्सॉर्ब होते. पण ब्लॅक बॉडी रेडिएशन काय करतो? ब्लॅक बॉडी रेडिएशन ॲब्सॉर्ब करतो आणि तो काय करतो? एमिट करतो. पण केव्हा? इट एमिट द मॅक्सिमम अमाऊंट ऑफ एनर्जी पॉसिबल फॉर दॅट टेम्परेचर. हे जे एमिशन कशावर डिपेंड आहे? ते ब्लॅक बॉडीवर जेवढं त्याच्या सराउंडिंग टेम्परेचरवर. दॅट इज दी
ब्लॅक बॉडी इज ऑल्सो गुड एमिटर. इट एमिट maximum amount of energy possible for that temperature, which is known as the black body radiation. A hollow spherical sphere whose inner surface is coated with the lamp black can act like black body radiation. हा एक हॅलो स्पियर आहे. हा हॅलो स्पियर कशाने कोटेड केलेला आहे? लॅम्प ब्लॅक कलरनी. ओके. त्याच्यानंतर it has small opening. It has small opening with inner triangular projection opposite to it. याला एक स्मॉल ओपनिंग डुअर आहे आणि अपोजिट साइडला काय आहे? इनर ट्रायंगुलर प्रोजेक्शन. दी रेडिएशन इन्सिडंट थ्रू दी ओपनिंग अंडरगोइंग मल्टिपल रिफ्लेक्शन. ओके. द इनर ट्रायंगुलर नाही ठीक आहे सॉरी it has small opening with triangular projection opposite to it. The inner triangular projection is very sharp. Inner triangular projection कसा आहे? is very sharp so that surface area of tip is very small. इनर ट्रायंगुलर प्रोजेक्शन हा शार्प आहे, त्याच्यामुळे त्याचा सरफेस एरियाचा टिप जो आहे तो काय आहे? व्हेरी स्मॉल. द रेडिएशन इन्सिडंट थ्रू दी ओपनिंग. The radiation incident through the opening undergoing multiple reflection inside the chamber. ज्यावेळेस रेडिएशन इन्सिडंट होतो त्यावेळेस इथे काय होते? मल्टिपल रिफ्लेक्शन होते. एव्हरी टाइम 98% ऑफ इन्सिडंट रेडिएशन इज ॲब्सॉर्ब. प्रत्येक टाइमला काय करतो? 98% ऑफ इन्सिडंट रेडिएशन काय होते? ॲब्सॉर्ब होते आणि ओनली 2% इज रिफ्लेक्टेड अँड फायनली इट इज लॉस्ट इनसाइड दी चॅम्बर. दिस इज दी ब्लॅक बॉडी. ब्लॅक बॉडीमध्ये काय असते? इनर साइड जो आतला जो भाग आहे तो लॅम्प ब्लॅकनी कोटेड केलेला असते आणि त्याला एक स्मॉल ओपनिंग असते. त्याच्या अपोजिट साईडला इनर ट्रायंगुलर प्रोजेक्शन असते. ज्यावेळेस जी रेडिएशन इन्सिडन्स होते त्यावेळेस त्या ब्लॅक बॉडीमध्ये मोर नंबर ऑफ दी रिफ्लेक्शन होते. पण ज्यावेळेस रेडिएशन इन्सिडन्स होते तर ती ब्लॅक बॉडी 98% रेडिएशन काय करते? ॲब्सॉर्ब करते आणि 2% रेडिएशन काय करते? रिफ्लेक्शन करते.